नमस्कार, मी स्नेहा परब। आज तुम्हाला मालवणी चिकन कसं बनवायचं ते मी दाखवणार आहे। त्यासाठी लागणारं साहित्य: अर्धा किलो चिकन, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट, कांदा, मालवणी मसाला, मीठ, कोथिंबीर, गरम मसाला। हे मालवणी पद्धतीचं वाटण आहे। याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेली आहे, ती तुम्ही बघून घ्या। पाणी, त्यानंतर आता आपण कृतीकडे वळूया। गॅस चालू करून त्यावर आपण एक टोप ठेवूया। त्यामध्ये 4-5 चमचे तेल टाकूया। त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकणार आहोत। कढीपत्ता हाताने बारीक चुरून त्याने वास जरा चांगला येतो। तमालपत्र टाकायची 2। त्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकायची। त्या आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर त्यानंतर कांदा टाकायचा। कांदा टाकून चांगला खरपूस भाजून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं। कांदा टाकल्यानंतर सगळं भाजला जातो। त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मालवणी मसाला 3 चमचे टाकणार आहे मी इथे। 1 चमचा गरम मसाला। हे सर्व चांगलं खरपूस भाजून घ्यायचं। भाजून झाल्यानंतर त्यानंतर आपण त्यात चिकन टाकायचं आणि चिकन चांगलं परतून घ्यायचं ते तेलामध्ये। चिकन टाकल्यानंतर आपण ते चांगलं ढवळून घ्यायचंय। ढवळून घेतल्यानंतर आपण त्याच्यावर चवीप्रमाणे मीठ टाकायचं। मीठ टाकून झाल्यावर पुन्हा ते चांगलं ढवळून त्याच्यावर एक डिश ठेवून त्या डिशमध्ये पाणी ठेवायचं आणि तेच पाणी आपण त्या चिकनमध्ये गरम झाल्यानंतर ओतणार आहोत। ते 5 ते 10 मिनिटं आपण उकळी यायला ठेवायचंय आणि चिकनला सुद्धा पाणी चांगलं सुटतं त्याच्यामुळे। 5 मिनिटं आपण उकळी यायला ठेवूया। उकळी आल्यानंतर आपण ते उघडून बघणार आहोत। आणि चिकनच्या फोडी शिजल्या की नाही हे पाहण्यासाठी एक फोड आपण काढून एका बाउलमध्ये घ्यायची। त्याच्यात थंड पाणी टाकून शिजली की नाही ते बघायचं। आणि शिजली अशी वाटली, अर्धी कच्ची अशी वाटली तरी आपण ते नंतर त्याच्यामध्ये वाटण टाकणार आहोत। आता पुन्हा हे 5 मिनिटं उकळायला ठेवायचंय। त्याला उकळी येऊ द्यायचं। चांगलं त्याच्यात खोबरं टाकलेलं आहे ते चांगल्या प्रकारे मिक्स व्हायला हवं। फोडींना चांगलं लागायला पाहिजे। आणि मीठ टाकताना ग्रेव्हीच्या हिशोबाने मीठ टाकायचं। फोडी आणि ग्रेव्ही दोघांना पण लागेल असं एवढं मीठ टाकायचं। आता आपण हे 5 मिनिटं उकळत ठेवणार आहोत आणि उकळल्यानंतर आता त्याच्यावर थोडी कोथिंबीर भुरभुरणार आहोत आणि थोडी कोथिंबीर सजावटीसाठी पूर्ण झाल्यानंतर आपण वरून टाकणार आहोत। थोडी आधी टाकून घ्यायची उकळी आल्यानंतर। 5 मिनिटं झाल्यानंतर हे चिकन जेव्हा तयार होईल, तुम्हाला जेवढं घट्ट हवं असेल केवढं पातळ हवं असेल ते तुमच्यावर आहे। आता आपण गॅस बंद करून वरून कोथिंबीर टाकणार आहोत। मालवणी चिकन तयार झालं। माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा। माझे लेटेस्ट अपडेट हवे असतील तर माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। आता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये। नमस्कार।